हॅलो अँड वेलकम बॅक टू लोकमत सखी. कमी वयात केस पांढरे होणं किंवा कमकुवत होणं ही आजकाल ना एक सामान्य समस्या बनली आहे. ही समस्या टाळण्यासाठी लोक विविध उपाय सुद्धा करत असतात, पण परिणाम काही दिसत नाही. अशा परिस्थितीत केसांमधील काळेपणा परत आणण्यासाठी आणि केस वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता तर बटाट्याच्या सालींचा वापर करू शकता. हो, यामुळे तुमचे केस नैसर्गिकरित्या काळे सुद्धा होतील आणि केसांचा रंग परत येण्यासाठी टिकून राहण्यासाठी सुद्धा मदत होईल. सो रोजच्या वापरातला बटाटा नेमका केसांसाठी कसा वापरायचा पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याच्या साली फेकून न देता केसांसाठी वापरल्या तर कमी खर्चात तुमचे केस काळेभोर तर होतीलच आणि चमकही टिकून राहील. बटाटे आणि सालींमध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक सुद्धा आढळतात, त्यामुळे शरीराला अनेक फायदे मिळत राहतात. त्यात विटॅमिन बी आणि विटॅमिन सी, विटॅमिन B6, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि फॉलेट मोठ्या प्रमाणात आढळतात. जर तुम्ही केसांवर खूप सारे उपाय करून दमला असाल ना, तर आज जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो नक्की ट्राय करून बघा. बटाट्याच्या सालीचा हेअर मास्क नक्की वापरून बघा. बटाट्याच्या सालीचा हेअर मास्क बनवण्यासाठी सर्वप्रथम बटाट्याची साले काढून टाका. ही साले थंड पाण्यात टाकून उकळवा. 10 मिनिटं उकळल्यानंतर गॅस बंद करा. हे पाणी गॅसवरनं उतरवा, थोडं थंड होऊ द्या. मग हे एका बॉटलमध्ये भरून ठेवा. बटाट्याच्या सालीचं हे पाणी टाळूवर अप्लाय करायचं आहे आणि हळूहळू 5 ते 10 मिनिटं मसाज करा आणि 15 ते 20 मिनिटं तसंच राहू द्या. हे बटाट्याचं पाणी केसांवर 30 मिनिटं ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पण जास्त वेळ ठेवू नका. त्यानंतर हे थंड पाण्याने धुवून टाका. असं बटाट्याचा वापर केल्याने केसांवर नैसर्गिक चमक तर येते, शिवाय केस वाढतात सुद्धा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की पाणी किती दिवस यूज करू शकतो, तर तुम्ही जेव्हा जेव्हा केस धुणार असाल ना तेव्हा तेव्हा ते बनवून घ्या आणि तेव्हाच ते यूज करा. फ्रेश यूज केलं तर जास्त उत्तम, किंवा तुम्ही 2 वॉशपर्यंत हे पाणी यूज करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. स्क्रीनवरती तुम्हाला लोकमत सखीचं व्हॉट्सॲप नंबर दिसत असणार आहे. तुम्हाला काही सांगायचं आहे, सुचवायचं आहे, विचारायचं आहे, त्यावरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पाहत राहा लोकमत सखी.